हो दादा शिंगा ठोकताय नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीवाकर आपले खूप खूप स्वागत करतो। तर मित्रांनो, आज मी आलो आहे मामाच्या गावी माझ्या। याआधी तुम्हाला गेल्या गणपतीत मी हे गाव दाखवलेलं होतं। जामसंड्यातील खाक्षीवाडीत मामा राहतो, पण या गावचे व्हिडिओ मी बनवलेले नाही आहेत याआधी कधी। पण आज विशेष करून मी इथे आलो आहे व्हिडिओ बनवण्यासाठी। त्याचं कारण पण खास कारण पण तसंच आहे, कारण की बिट्टूचा लगीना। बिट्टू म्हणजे माझ्या मामाचा मुलगा बिट्टू। या गेल्या गणपतीच्याच व्हिडिओत तुम्हाला सांगितलेलं की त्याचं लग्न ठरवत आहेत, मुलगी शोधत होते आणि फायनली त्याचं लग्न आता 2 दिवसात येते, 2 दिवसावर आलंय आणि त्यासाठी आम्ही मुंबईवरून खास आलो। आम्ही म्हणजे मी, माझ्या मावशीचे फॅमिली, त्यांची मुलं आणि त्यांच्या मुलांची मुलं, मामा आहेत त्यांची मुलं आणि त्यांच्या मुलांची मुलं आणि माझे मित्रमंडळी, असे सगळे आले आहेत। आणि या सर्वांची व्यवस्था आपल्या दाभोळच्या घरी केली आहे, कारण की इथे तेवढं शक्य नव्हतं लग्न घरात, त्यामुळे त्यांचं सगळ्यांचं नियोजन आपल्या दाभोळच्या घरी आहे। आता संध्याकाळचे 8 वाजता आहेत, 5 वाजता येतंय सांगा, आता येतंय। आणि आता खालीच एक मिनिट, हां लॉक। आता मामाकडे आलोय आणि आल्याबरोबर खाली बिट्टू होता, पण मी जसा कॅमेरा बाहेर काढला तसा तो कल्टी मारली आहे त्याने पुढे, कारण की तो कॅमेरात यायला खूप लाजतो, म्हणून मजा येणार आहे या त्याच्या लग्नाच्या पूर्ण सिरीजमध्ये। मगातपासून 2-4 कॉल येऊन गेले सगळ्यांचे, कधी येतं। नवरदेव खाई आता दाखव बिट्टू शेठ। हे बघा, हे आपले बिट्टू शेठ गेल्या टायमाक एका यांचं लग्नाची व्हिडिओ। तुम्ही जेवायला पण बसला काय? मग कसं वाटतं लग्न 2 दिवसात? थांब काय, अरे बाई थांबता गेले ना नंतर हा मध्ये हय चालू आहे। कसं वाटतं लग्न? बरं वाटतं। तर आपला बिट्टू आहे हा, आणि याचंच लग्न आहे आता काय रे कार्यक्रम? आणि हा माझ्या दुसऱ्या मामाचा मुलगा गौरांग, खास लग्नासाठी आम्ही सगळे बरेच जण आले आहोत, हे थार घेऊन आलेले आहेत। आता काय कार्यक्रम काय नाही मग नंबर तुम्ही भारी लावला रे, जेवायला डायरेक्ट आल्याबरोबर। काय मग कार्यक्रम काय? नाचणार म्हणून मी आणलं। अरे बाबा आधी सांगत तरी होता ना, आता आम्ही निघाला सांगतो, आम्ही जेवला नसतो बाबा। अरे
माका काय माहिती मी पैसे देऊ गेले विचार तरी पैसे तेव्हा ते सांगत होतेस ना तू. कोण नाचता बिटू नाचता अरे मी नाही सांगितलं नाही तू नाचशील ना? हा चल मी नाचतोय चल चला. हा चला वाजवा बिटूचं डान्स बघूया आपण हा जेवता नंतर आता नको आधी बिटूचं डान्स बघूया आपण. तर ही माझ्या मावशीची मुलगी वंदुताई लाईटी दे आणि हे त्यांचे मिस्टर लाईटी दे दिसत होय खय गेले ते हो आणि ही दुसरी मावशीची मुलगी श्रद्धा अजून एक एक तुमचं ओळख करून देतो. आयडिया तुझी आहे ना कसली? हे वातावरण आणि हे सगळं हे आता स्तोत्र आहे हे पण सगळं नाही. करायला आणि ऐक सांगते दुसरा होय जरा तोरण बिरण लाव. हा ते आणलं तोरण आहे ते आता लावायचं होईपर्यंत संध्याकाळी लावूया तू फक्त थार चालवण्यात गेलं सकाळपासून थार मध्येच दिसता मागा तो सकाळी लय थार मध्ये पण थार मध्ये आता फिरलं बिट्टूनी मस्त चालवलेली थार आज. तुम्ही कधी कुठे गेलेलात की? आणि वरती गेलेलो देवगडात. अरे मावशीची मुली दाखवली मुली पण मावशीने दाखवली ही आमची मावशी हा ही आता याचं डॅन्स असणार आहे हिचं आणि ही दुसरी मावशी ए बाबा हे काय काय करतोयस तू डॅन्स कोण कोण लोकांनंतर मला विचारणार ही माणसा कधी कोण त्यांना आधी दाखवूचं लागता हो काय तुमचं काय म्हणणं बिट्टूच्या लग्नाबद्दल बघा हा बिट्टू लहानाचा मोठा कधी त्याला थांबा समजलेला बिट्टूचा आधी नाही. बिट्टूचं लहानपणी काय फरकच नाही पडलेलो आपण हा हा बिट्टू अजूनपर्यंत वाटलं नव्हतं की लग्नाचा होईल हा. असा पण आता लग्नाला उभा राहिलेला हा. आहे 4 बोल्यावर उभा दिवसानंतर राहिला. त्याच्या आयुष्यातला सुकून हा शब्द गायब होणार आहे तरी एक भाऊजी मग त्याच्या सेलिब्रेशन साठी आलेत त्याच्या हा म्हणजे सुकून हा नंतरचा शब्द आहे पण त्याच्या लग्नाच्या सेलिब्रेशन साठी मुंबईतून म्हणजे मी माझी बायको आणि आमचं पुरा विराट ह्या कोकणी लग्न बघण्यासाठी आणि त्या लग्नाची मजा घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. तू थांबतच नाही यार. तुझ्याबद्दल सांगतं नवरदेव म्हणजे ह्या आमच्या बिट्टूचं पुढील आयुष्य सुखाचे समृद्धीचे आनंदाचे आणि आनंदित जावो कारण शादी का लड्डू खाएगा वो भी पछताता है नहीं खाएगा वो भी पछताएगा म्हणून यांनी हा लाडू खावा अशी माझी इच्छा आहे. हा
हो दादा एक शिंगात ठोकतंय. Please, please. Thank you. हो जाऊन दे. मेन यजमानी हे सांग हे मामा सांग ना काय काय चालू आहे ते काय सांग ना. एक. मामी थंड्या आणलं केदार भुसके मार राईट वर कटवलं त्यांना नाही सोय करलेली आहे ना. बिट्टूची आई ही माशी जोरदार नाचत होती ती. मग मामी कसा वाटता तू आता छान वाटतं मजाच कंबर मजा दुखत आली. होती पण तुझी ना हा कंबर दुखत होती पण सगळ्यांना बघून खूप मजा आली. मरा सगळ्यांना मालवणी येता मालवणी आहे ना. मग घरात तुम्ही मालवणी बोलता सर कॅमेरा इलो की तुम्ही मराठी सुरू करतात. हा काय सांगू हा पोरग्याचा बिट्टू लगीन आता कसं वाटतं आधी सांग. हा लगीन आहे माझ्या पोरग्याचा मस्त वाटतं. हा. आणि हे सगळी जाणार की नाही नाचोक लागली ना मग माका पण जरा उत्साह वाटलो आणि मी पण सगळी कंबर दुखत असते आता ना. तुझी कमर दुखती बनू ना सून येणार हाताखाली सून येणार काम करू. हा तुमचं जेवण झाला नाही हा, मग चला जेवतो. सगळ्यांना वाटतं जेवण. तर मित्रांनो आता तुम्ही जो डान्स बघितला असतो का हळदी जो डान्स नव्हतो तो आपला असोच अचानक मध्ये भयानक झालेला डान्स होतो आणि त्याच्यात आपला दादा नव्हतो. दादा आता येईल हा. पण आपला जो मावशीचो आमचा झील आमचं पप्पू दादा आणि तो गौरांग मामाचो झील ते आमचे जावई आहेत ते. हा तो आता पुढचं दिसत नाही आता आणि कोण कोण आमचा डान्स नंतर दिसतो पप्पू दादा तो झील हा मेन डान्स पुढे आहे ना दादा. मामाचा डान्स बघितला पण आणि हा मामा दाखवले नाही मामी दाखवले मामा यो बघा. अरे मामा आता लग्न जमल्यापासून 2 महिने नाचतोच आहे. अरे हा मग काय? म्हणून तो आता नाचला नाही मग. हा. हे वंदू चल मी घेऊया. ए चल नवरदेव पोहे करून ठेवतो. लवकर दुपारी ये. काय घेऊ घ्या काय ते चलेगा घेऊन येते माझ्याबरोबर. घेऊन ये. चल बाय बाय. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा हा छोटासा कार्यक्रम थोडक्यात आटोपला आहे. थोडक्यात म्हणता जामच झाला हा. काय प्लॅनमध्ये नव्हता अचानकमध्ये भयानक सगळा झाला आणि आता आम्ही चाललो आहे दाभोळ्यातल्या आपल्या घरी आणि उद्या पुन्हा येणार आहे आणि पुढचे 2 दिवस हे असंच तुम्हाला 2 दिवस तुमका व्हिडिओ किती जातील ते माहीत नाही. आमचे 2 दिवसच तुमचे 4 दिवस 5 दिवस पण होतील व्हिडिओ बघता बघता. तर भेटूया आता उद्याच्या भागात. नवरदेव आमका सोडू येतात तर त्याचे गाल बिल एकदम लाल बिल झालेले आहेत. लग्नाचे ते काय हा काय काय हा लग्नाचा तेज इला त्याच्या गालांवर. चला तर मित्रांनो बाय बाय भेटूया उद्याच्या भागात.